Hi guys, am I audible? Yes, sir. Okay, great. So, वगैरे लास्ट लेक्चर मध्ये आपण डिफेक्ट्स हा पार्ट कव्हर केला होता. डिफेक्ट मध्ये आपण दोन टाईपचे डिफेक्ट बघितले होते. एक स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट, देन नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. आणि दोघांच्या अंडर आपण मग अगेन डिफरंट कॅटेगरीज स्टडी केल्या होत्या. वॅकन्सी डिफेक्ट, इंटरस्टेशियल डिफेक्ट, फ्रेंकेल डिफेक्ट अँड शॉर्टकी डिफेक्ट. थेरी पॉइंट ऑफ व्ह्यूने फ्रेंकेल शॉर्टकी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, बोर्डच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर बघाल तर. अँड देन इन नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट आपण दोन बघितले होते, मेटल डिफिशियन्सी, मेटल एक्सेस. आणि त्याच्यामध्ये अजून एक इम्प्युरिटी डिफेक्ट म्हणून पण एक पार्ट केला होता. ओके, सो आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला काय करायचं, आजच्या लेक्चरमध्ये आपला फोकस असेल टू डिस्कस अबाउट द इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड. इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड्स. बघा, इलेक्ट्रिकल प्रॉपर्टीजच्या अंडर काय बघणार आहे आपण, तर यू टेक एनी सॉलिड, तर जो काही सॉलिड आहे और एनी सबस्टन्स, instead of saying just solid I will say any substance, तर any substance can be divided in three categories on the basis of electrical conductivity. इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी काय असते रे, की असं विचार करा की आपला जो सॉलिड आहे त्याचा एक मी रॉड घेतला. ठीक आहे, एक रॉड घेतला आणि त्याच्या एका एंडला आय स्टार्ट विथ द सम सप्लाय ऑफ करंट. इथून मी एक करंट सप्लाय केला अँड ह्या एंडला इफ आय टच लेट से एनी डिव्हाइस विच विल मेजर द करंट, आणि इथे इफ आय डिटेक्ट द करंट जर डिटेक्ट झाला त्या केसमध्ये इट विल बी कॉल्ड ॲज अ इलेक्ट्रिकल कंडक्टर, की बाबा तो सबस्टन्स जो आहे ना तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतोय. ओके, तो सबस्टन्स इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतोय, तर दॅट इज युअर इलेक्ट्रिकल कंडक्टन्स और इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, की कंडक्टिव्हिटी केली जाते. आणि आता ही कशामुळे होते, तर ही होताना दोन रिझन बनतात. आयदर इट विल टेक्स प्लेस बिकॉज ऑफ फ्री इलेक्ट्रॉन्स आर चार्ज पार्टिकल्स. ठीक आहे, तो जो फ्री इलेक्ट्रॉन जे असतात ते काय होतात, तर अंडर इन्फ्लुएन्स ऑफ धिस इलेक्ट्रिक फील्ड, व्हॉट आय एम सेइंग, अंडर इन्फ्लुएन्स ऑफ धिस इलेक्ट्रिक फील्ड, इथून आपण काय करणार आहे, एक इलेक्ट्रिक फील्ड अप्लाय करणार आहे ना. तर इलेक्ट्रिक फील्डच्या इन्फ्लुएन्स मध्ये इफ इलेक्ट्रॉन्स आर फ्लोइंग, then that flow of electrons generates electricity or generates basically the electric current. So that how like free electrons जर असतील तर तिथे इलेक्ट्रिकल कंडक्टन्स होणार आहे. or else there is one more chance that will happen because of the ions पण बघा रे, ions as in cations or anions. cations म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज स्पेसिस अँड anions म्हणजे निगेटिव्ह चार्ज स्पेसिस. सो बिकॉज ऑफ cations अँड anions देर कॅन बी फ्लो, चार्ज फ्लो होतोय, चार्ज फ्लो जर झाला तर दॅट विल जनरेट अगेन करंट. आता हे जे फ्री इलेक्ट्रॉन्स आहेत, फ्री इलेक्ट्रॉन कुठे प्रेझेंट असतात, तर फ्री इलेक्ट्रॉन जे आहेत ते जनरली वी ऑब्झर्व इन मेटल्स मध्ये जे आहेत ना, तर देर आर फ्री इलेक्ट्रॉन्स. अँड इन आयन्स जे आहेत ते आपल्याला जनरली ऑब्झर्व होतात इन इलेक्ट्रोलाइट मध्ये आपल्याला आयन्स मिळतात. इलेक्ट्रोलाइट काय असतात रे, तर इलेक्ट्रोलाइट्स आर बेसिकली यू कॅन से इन शॉर्ट द सॉल्युशन्स ऑफ आयनिक सॉलिड्स. आयनिक सॉलिड्स आहेत ते इन सॉल्युशन फॉर्म जर असतील ना तर दे आर गोइंग टू डेव्हलप आयन्स. इन सॉलिड फॉर्म ते कॉम्पॅक्ट असतात, बट इन सॉल्युशन फॉर्म दे सेपरेट आउट होतात. ते फॉर एक्झाम्पल NaCl घेतलाय आपण, तर NaCl इन सॉल्युशन इट विल गिव्ह Na++
Cl minus. So these ions or free electrons, these are the reason behind conductance of electricity or electrical conductivity. Okay. Now based on amount of current that is being flowing or based on amount of electrical conductivity, any substance can be classified in three categories. कोणकोणत्या तीन category आहेत? The first one is your conductor, which is going to conduct electricity, conductor. Then there is insulator, ज्याला म्हणतो आपण त्याच्यामध्ये conductivity, there is no conductance of electrical or there is no conductance of current, or more specifically we can say की low होतो. ठीक आहे, जी conductivity आहे, conductivity तिथे हाय असते, कारण नाही असं नसतं, असते बट ती खूपच लो असते. विल से व्हेरी लो कंडक्टिव्हिटी. सो दे आर टर्म ॲज युअर इन्सुलेटर, की ऑलमोस्ट नाही असंच समजा अशा टाईप मध्ये कंडक्टिव्हिटी असते. आणि ह्या दोघांच्या मध्ये येतात त्यांना म्हणतो आपण सेमी कंडक्टर्स. सेमी कंडक्टर्स. आता लास्ट इयर तुम्ही हे स्टडी केला असणार, सेमी कंडक्टर्स हा चॅप्टर फिजिक्स मध्ये लास्ट इयर होता. ओके, सो मोस्ट प्रॉब्ली तुम्ही हा स्टडी केलेला आहे, त्यामुळे बेसिक आयडिया असेल तुम्हाला. स्टील मी वरच्यावर तुम्हाला थोडंफार डिस्कशन करू आपण अबाउट सेमी कंडक्टर. सेमी कंडक्टर काय असतात की ज्यांची कंडक्टिव्हिटी कुठेतरी मीडियम रेंज मध्ये असते. आता ही रेंज काय असते रे, कंडक्टिव्हिटीची जर रेंज बघायला गेलो तर दॅट विल ऑब्झर्व ॲज 10⁴ to 10⁷ ohm per meter. That is the conductivity of conductors. The range आहे that will lie in 10⁴ to 10⁷. Then if we talk about insulators, insulators ची range आहे that will come out to be 10⁻⁻10 to 10⁻20. 10⁻⁻10 to 10⁻20, or more specifically उलटा म्हटलं पाहिजे तर 10⁻20 to 10⁻10. स्मॉल टू मोठं म्हणतो, ठीक आहे, पर ओहम पर मीटर. Whereas ह्याच्यामध्ये somewhere in range of 10⁻⁻6 to 4, somewhere in range of 10⁻⁻6 to 10⁻⁴, that will be termed as your semiconductors. Okay. हे असतात आपले सेमीकंडक्टर्स, त्यांची कंडक्टिव्हिटी रेंज जी आहे, कंडक्टिव्हिटी रेंज दॅट विल राय इन दिस रेंज. ओके, त्याच्यामध्ये कोण येतात रे, त्याच्यामध्ये जर बघितलं मला कंडक्टर जे आहेत ते आयदर, जसं मी आधी सांगितलं की कोण असू शकतात, तर ते जनरली आर मेटल्स. एक्झाम्पल मध्ये तर यू कॅन टेक एनी मेटल. जनरली मेटल्स जे आहेत they show very good conductivity since they have free electrons, they have presence of free electrons. And then there are electrolytes which show good conductivity because of presence of ions. इथे ions असतील आणि electrolytes as in solutions of ionic compounds, आणि इथे electrons असतील. Okay, they generally show the good conductivity. So आता metal जर good conductors आहेत तर generally insulators कोण बनणार, those are generally non-metals, ज्यांच्यामध्ये free electrons कमी असतात. So non-metals will act as your insulators. With non-metals, if we can take molecular solids, so they will have also low conductivity. So these are the categories of insulators, conductors. Whereas if we talk about semiconductors, some of the metalloids जे मध्ये येतात बघा, मेटलची टेंडन्सी असते टू ऍक्ट or show properties in between metals and non-metals. So metalloids जे आहेत तर जनरली metalloids are the one who will act as a semiconductors. ठीक आहे, semiconductors. Now we will discuss more about the phenomenon behind this conductivity. बाबा बेसिकली कशी कंडक्टिव्हिटी होते और ती कशाच्या बेसिसवर होते, तर त्यासाठी आपल्याला आयडिया पाहिजे. लास्ट इयरचा एक चॅप्टर होता विच वॉज युअर मॉलिक्युलर ऑर्बिटल और केमिकल बॉन्डिंग, आणि त्याच्यामध्ये आपण स्टडी केलं होतं मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरी. ओके, बघा जर थोडंफार आठवत असेल ना, तर या थेरीची एक बेसिक कन्सेप्ट अशी होती की ऍटम्स जे काही आहेत ना, तर ऍटम्स हॅव
atomic orbitals for electrons. जे काही इलेक्ट्रॉन्स आहेत त्यांच्यासाठी ऍटम मध्ये काय असतात तर देर आर atomic orbitals. ओके, सेम वे इफ वी टेक एनी मॉलिक्यूल जो कशापासून बनतो तर मॉलिक्यूल इज बेसिकली द कॉम्बिनेशन ऑफ ऍटम. मॉलिक्यूल काय आहे, इट इज कॉम्बिनेशन ऑफ ऍटम्स. नाउ मॉलिक्यूल मध्ये काय होतं तर जेव्हा मॉलिक्यूल कंबाईन होतो so there is combination of atomic orbitals, combination of atomic orbital which develop molecular orbitals. Molecular orbitals. So basically ही थेरी काय सांगते तर ऍटमला ऍटॉमिक ऑर्बिटल जशा असतात तशा मॉलिक्यूलला मॉलिक्युलर ऑर्बिटल असणार आहेत. आणि जे बॉन्डिंग इलेक्ट्रॉन असतात, जे कोणते इलेक्ट्रॉन बॉन्ड बनवतात ना तर ते बॉन्डेड इलेक्ट्रॉन्स विल गेट स्टेबलाइज इन युअर मॉलिक्युलर ऑर्बिटल. ऍटॉमिक ऑर्बिटलचे इलेक्ट्रॉन मॉलिक्युलर ऑर्बिटल मध्ये ट्रान्सफर होत आहे. सो दॅट इज द कन्सेप्ट बिहाइंड दिस मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरी. आणि मग आपण एक डायग्राम ड्रॉ केली होती लास्ट इयर. डायग्रामचा पॅटर्न कुठेतरी असा होता. लेट्स से इफ वी टेक atomic orbital or two atoms. काय करणार जेवढ्या atomic orbital आपण घेतल्या एक्झॅक्टली सेम अमाउंट मध्ये we will have a molecular orbital. Okay. थोड़ा कलर चेंज करू आपण. So these are your atomic orbital. This is another atomic orbital. Now two atoms will combine and they will form one low energy and one high energy orbital. Right? हे असं काहीतरी आपण बघितलं. This is your energy profile diagram. ही आहे आपली एनर्जी प्रोफाइल. जसं तुम्ही वर जाल तशी एनर्जी इन्क्रीज होत जाईल. सो ऍटॉमिक ऑर्बिटल बघितली तर त्या दोन्ही एका लेवलला आहेत. ठीक आहे, एकाच लेवलला आहेत. सो दे विल हॅव सम एनर्जी. नाउ व्हेन दे कंबाइन दे फॉर्म टू टाइप्स ऑफ ऑर्बिटल. एक असतात लो एनर्जी ऑर्बिटल. लो एनर्जी ऑर्बिटल ज्या बेसिकली मोर स्टेबल असतात, ज्यांना म्हणतो आपण बॉन्डिंग मॉलिक्युलर ऑर्बिटल. bonding molecular orbital, whereas there are same amount of high energy orbitals. High energy च्या बनतात ज्यांना म्हणतो आपण anti bonding molecular orbital. Okay, that is the concept behind your molecular orbital theory. Okay, so आता इथे काय concept आहे, इथे काय concept आहे तर इथे instead of saying molecular orbital theory we have the concept of band theory. इथे काय आहे तर इथे आहे बँड थेरी. नाउ बँड थेरी काय सांगते बघा की n नंबर ऑफ ऍटम्स जेव्हा कंबाईन होणार आहेत, इथे जे ऍटम्स कंबाईन होतात ना बघा, सेम ऍटम्स घेतो मी डायग्राम. जेव्हा हे ऍटम्स कंबाईन होणार आहेत, when multiple atoms are going to combine, तर instead of forming सिंगल ऑर्बिटल, बघा रे इथे काय होतं आता, instead of writing सिंगल ऑर्बिटल मी काय करतो आता जे ऑर्बिटल आहेत ना त्यांना instead of writing as a box मी काय करतो लाईन मध्ये ड्रॉ करतो. I will draw as a line. So समजा इथे बघा each line will represent a different orbital. So इथे तशा बघितल्या तर we will have 1 2 3 4 5 orbitals. इथे पण 1 2 3 4 5 orbitals. So 5 plus 5 there are 10 orbitals. आता जेव्हा 10 atomic orbitals बघा, initially we had 2 atomic orbitals. So 2 atomic orbitals ने काय केलं, 2 molecular orbital बनवल्या. आणि कशा बनवल्या तर 1 was bonding molecular orbital, 1 BMO होती आणि एक ABMO होती. अशीच कन्सेप्ट अप्लाय केली होती ना आधी आपण की दोन atomic orbital combine झाल्या, they form one BMO, one ABMO. Now same way we have 10 atomic orbitals, 10 atomic orbitals. So they will form 10 molecular orbitals
and how will they form? The 5 BMO and 5 ABMO. ओके, अशाच वेळी तो फॉर्म करणार आहे. करेक्ट. सो सेम वे आता इथे काय होईल तर अशाच कंबाईन होतील. 5 BMO बनला, सेम वे 5 ABMO बनला. आता बघा 5 बनले. सेम वे आपण जर करत गेलो की लेट से 100 AOs कंबाईन होतात, तर 100 AOs काय करणार? दे विल फॉर्म 100 MOs आणि त्या अशाच वेळेने असतील की 50 ABMO and 50 BMO, राईट? अशा वेळेने बनतील. सो इफ वी ऑब्झर्व तर ज्या काही ऍटॉमिक ऑर्बिटल कंबाईन होत आहेत त्या ऍटॉमिक ऑर्बिटल काय आहेत? तर सेम एनर्जीच्या आहेत. दे आर हॅव्हिंग सेम एनर्जी. तिथून ज्या काही एबीएमओ और बीएमओ बनत आहेत दे आर ऑल्सो ऑफ सेम एनर्जी. इट्स जस्ट दॅट एबीएमओ ची जी काही एबीएमओ बनणार आहेत त्यांची एनर्जी सेम आहे, ज्या बीएमओ बनणार आहेत त्यांची एनर्जी सेम आहे. सो बेसिकली ते काय करतात? एक कंटिन्युअस सिक्वेन्स ऑफ atomic molecular orbitals बनवतात. or just I will say there is a continuous sequence of orbitals is formed, and this continuous sequence of orbitals त्यालाच म्हणतो आपण band. So instead of saying orbital, now what we will say, this is your band. हा एक band आहे, हा एक band आहे. ओके, आणि ह्या बँड आपण नावं दिली आहेत. हा जो बँड आहे ना, हा वाला बँड, तर त्याला म्हणतो आपण दिस इज युअर व्हॅलन्स बँड. ओके, हा काय झाला? त्याला म्हणतो आपण व्हॅलन्स बँड, विच इज लो एनर्जी बँड. जो कमी एनर्जी वाला आहे त्याला नाव देतो आपण व्हॅलन्स बँड, आणि जो हाय एनर्जी वाला आहे त्याला नाव देतो आपण कंडक्शन बँड. एक आहे व्हॅलन्स बँड, एक आहे कंडक्शन बँड. ओके, सो असे बँड डेव्हलप होते, बँड डेव्हलपमेंट होते. सो दॅट इज युअर बँड थेरी. आता बेस्ड ऑन दिस व्हॉट वी गेट टू नो की प्रत्येक इलेमेंटला जे काही बँड बनणार आहेत, त्या बँडला मी अशा वेळेने ड्रॉ करतो. दिस इज युअर बँड. सो प्रत्येक बँड जे काही बँड बनतात first of all they will same in size. ठीक आहे, सेम इन साइज. अँड सेकंडली व्हॉट वी ऑब्झर्व, तर जे बँड बनतायत ना रे, त्या बँडच्या मध्ये काहीतरी एक एनर्जी गॅप असेल. येस ऑर नो? देयर विल बी एनर्जी गॅप. येस, असणार आहे. एक सर्टन एनर्जी गॅप असणार आहे. बघा ना, इथून इथपर्यंत जाताना हा मध्ये काहीतरी एक गॅप डेव्हलप होतोय ना. येस ऑर नो? हा गॅप डेव्हलप होतोय. सो हा जो एनर्जी गॅप आहे ना, दिस एनर्जी गॅप between valence band and conduction band. Okay. Energy gap between valence band and conduction band, ज्याला म्हणतो आपण, which is termed as your band gap. This band gap, हा जो काही band gap असणार आहे ना, this band gap will decide if given substance will act as conductor or insulator or semiconductor. ठीक आहे. सो जी काही कन्सेप्ट आहे ना ह्या कंडक्शन सेमी कंडक्शनच्या मागे, दॅट इज युअर बँड थेरी. अँड बँड थेरी काय सांगते, तर जे काही दोन बँड बनतायत तुमचे, व्हॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड, तर ह्या बँड मध्ये जी काही एनर्जी गॅप आहे, दिस एनर्जी गॅप बिटवीन युअर valence band and conduction band, this will decide the ability of substance to act as a conductor or insulator or semiconductor. आता हे कसं आहे, तर समजा एखादा गिवन स्पेसिस आहे ज्याच्यामध्ये हा गॅप जो आहे ना हा खूपच कमी आहे. आता काहींमध्ये लाईक व्हॉट वी ऑब्झर्व इन सम ऑफ द स्पेसिस, आणि सम ऑफ द स्पेसिस म्हणजे काय, तर मेटल्स मध्ये आपण ऑब्झर्व काय करतो, लाईक काही मेटल्स ना वी ऑब्झर्व जसे की ग्रुप 1 चे मेटल्स आहेत. ग्रुप 1 चे मेटल्स
व्हॉट वी ऑब्झर्व की हा जो काही बँड बनणार आहे, हा जो काही बँड बनणार आहे फॉर ग्रुप 1 स्पेसिस, तो अर्धा फिलअप असणार आहे. रिझन बिंग, अरे आपण लिथियमची डायग्राम ड्रॉ केली होती, इफ यू रिमेंबर लिथियम का डायग्राम, देन काही हाफच भरलेलं असतं, हाफ एम्प्टी असतं. राईट, लोअर पार्ट जो असतो तो एम्प्टी असतो, सॉरी लोअर पार्ट फिलअप असतो, अप्पर पार्ट जो असतो तो एम्प्टी असतो. राईट, सो एक्झॅक्टली हाफ पोर्शन हा फिल्ड असणार आहे. कशाने फिलअप असणार आहे तर बाय इलेक्ट्रॉन्स. तो इलेक्ट्रॉन्सने हा हाफ पार्ट तर फिलअप असेल, हाफ पार्ट एम्प्टी असेल. नाव बिकॉज ऑफ दिस इथे जे काही दोन बँड बनतायत त्याला म्हणतो आपण एस बँड, एस बँड. सो इथून इलेक्ट्रॉन्स काय करतात तर इथे जम्प करू शकतात त्या एम्प्टी ऑर्बिटल्स मध्ये. देर इज नो लाईक डिफरंट एनर्जी गॅप बिटवीन देम, सो इलेक्ट्रॉन इझिली जम्प करू शकतात आणि इलेक्ट्रॉन विल फ्लो. कंडक्शन बँडचे जे इलेक्ट्रॉन्स असणार आहेत ना रे, तर कंडक्शन बँडचे इलेक्ट्रॉन्स आर फ्री टू फ्लो, free to flow. Whereas valence band electron, they are not free to flow. Not free. They are bound electrons. Okay. So हे जेव्हा इलेक्ट्रॉन्स व्हॅलन्स बँड म्हणून कंडक्शन बँड मध्ये जम्प करतील तेव्हा ते इलेक्ट्रॉन इझिली मूव्ह होऊ शकतात, विच इज ऑब्झर्व इन मेटल्स. आणि ग्रुप 1 मध्ये काय दिसतंय आपल्याला तर जो एस बँड असणार डेव्हलप होणार आहे. काय एस बँड म्हणते मी, बघा ना रे, सोडियम, तो सोडियम मध्ये काय असतं कॉन्फिगरेशन 3s1. तर 3s1 चे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते एस मध्येच असतील ना, एस मध्ये असतो ते एक फॉर्मचा एस बँड. आणि जो एस बँड आहे तो हाफ फिल आहे, हाफ एम्प्टी आहे. कंडक्शन बँड मध्ये तर इलेक्ट्रॉनच नाहीये, सो त्यामुळे हे इलेक्ट्रॉन काय करणार आहेत जम्प करणार आहेत. वेर एज फॉर ग्रुप 2, लेट्स से इफ यू टेक मॅग्नेशियम, तर तिथे काय दिसतं, तिथे 3s2 आहे. सो हा जो कंडक्शन बँड बनणार आहे, दिस कंडक्शन बँड विल गेट कम्प्लिटली फिल्ड. तो काय होईल, कम्प्लिटली फिल होईल. ओके, तो का फिल होणार आहे, कारण इलेक्ट्रॉन्स काय करतायत, इलेक्ट्रॉन्स ट्रॅव्हल करतायत. सो तो काय करतो, कम्प्लिटली फिल होऊन जातो. कारण 3s2 आहे ना, 3s2 चा डायग्राम मी सिंपल डायग्राम छोटीशी ड्रॉ केली, तर बघा रे अशी असते डायग्राम, असं मी ड्रॉ केलं, असंच येतं. ओके, सो इथे 2 इलेक्ट्रॉन, इथे 2 इलेक्ट्रॉन, सो इथे 2 गेले, इथे 2 गेले, तो कम्प्लीट फिल होतोय. बट व्हेरएज 3s1 साठी कसं होतं बघा, 3s1 साठी इथे एक इलेक्ट्रॉन आहे, इथे एक इलेक्ट्रॉन आहे, दोन्ही इलेक्ट्रॉन इथे जाणार आहेत, हा एम्प्टी आहे. ओके, सो इथे काय असतं, हा कम्प्लिटली बँड फिल असतो. बट इथे काय होतं तर हा जो बँड आहे, दिस बँड विल ओव्हरलॅप विथ अनदर बँड. हा बँड काय करणार आहे, हा बँड एका दुसऱ्या बँडशी ओव्हरलॅप करतो. कोणता, आता ह्याच्या वरती जो बनणार आहे, बघा 3s झालं ना, 3s म्हटलं की त्याच्यावर इमिजिएटली देर इज अ 3p फॉर्मेशन. 3p फॉर्मेशन कसं होतं की हा जो बँड आहे ना, हा इमिजिएटली इथे ओव्हरलॅप करून टाकतो. आणि ह्या ओव्हरलॅपमुळे काय होतं रे, तर ओव्हरलॅपमुळे इथले जे इलेक्ट्रॉन्स आहेत बघा, दाखवतो आता काय होतंय. हे जे इथले इलेक्ट्रॉन्स आहेत ना, इथले वाले इलेक्ट्रॉन्स हे जम्प होतात आणि हे इकडे जातात. ओके, हे जम्प होऊन काय करणार आहेत तर इकडच्या बँड मध्ये जाणार आहेत. सो दॅट आता काय होतंय, इथे एक एम्प्टी बँड झाला आणि हा एक एम्प्टी बँड झाला. आणि हा पी जो आहे ना, पी हा ओरिजिनली एम्प्टी होता, हा होता एस बँड आणि हा आहे पी बँड. तर पी बँड ओरिजिनली एम्प्टी होता, बट बिकॉज ऑफ ओव्हरलॅप इलेक्ट्रॉन काय झाले तर इलेक्ट्रॉन्स फ्लो झाले पी बँड मध्ये. अँड नाऊ धिस इलेक्ट्रॉन विल ट्रॅव्हल. हे इलेक्ट्रॉन तर नाही ट्रॅव्हल करणार आहेत, बट हे इलेक्ट्रॉन स्वतः ट्रॅव्हल करतात. ओके, अँड बिकॉज ऑफ धिस ट्रॅव्हलिंग ऑफ इलेक्ट्रॉन इथे काय होणार आहे तर कंडक्शन होणार आहे. दिस विल ऑब्झर्व इन मेटल्स. आता इन केस ऑफ इन्सुलेटर्स काय होतं, इन केस ऑफ इन्सुलेटर्स काय होतं तर जे काही बँड बनतात, फील्ड बँड जो आहे तर फील्ड बँड बनणार आहे. ओके, कम्प्लिटली फील्ड असेल. आणि फीड एक व्हॅलन्स बँड, तो व्हॅलन्स बँड कुठेतरी हा वरती बनलेला असतो की ज्याच्यामध्ये एक बऱ्याच प्रमाणात एनर्जी गॅप डेव्हलप होतो.
सो त्यामुळे आता हे जे फील्ड इलेक्ट्रॉन आहेत, नाउ दिस फील्ड इलेक्ट्रॉन्स कॅन नॉट जम्प टू दिस. हे जे फील्ड इलेक्ट्रॉन आहेत इथून इथे जम्प करू नाही शकत. का? कारण हा जो एनर्जी गॅप आहे, दिस एनर्जी गॅप, तर हा खूप मोठा आहे. ओके, लार्ज एनर्जी गॅप. बिकॉज ऑफ दिस लार्ज एनर्जी गॅप इथून इलेक्ट्रॉन्स खूप कमी ट्रॅव्हल करतात. आता जे काही ओरिजिनली कंडक्शन बँड मध्ये इलेक्ट्रॉन असतील, ओरिजिनली कंडक्शन बँड मध्ये इलेक्ट्रॉन असतील, ते टेम्पररी थोडीशी एनर्जी कंडक्ट करतील, थोडीशी इलेक्ट्रिकल एनर्जी कंडक्ट करतील, पण ती किती असणार आहे? खूप कमी असणार आहे. म्हणूनच मी म्हटलं पहिल्या झाला की इन्सुलेटर्स असे नसतात की जे कंडक्टिव्हिटी दाखवतच नाही. दे विल शो कंडक्टिव्हिटी, बट ती खूप कमी असेल. दॅट विल बी व्हेरी लो. अँड सिन्स व्हॅलन्स बँडचे इलेक्ट्रॉन कंडक्शन बँड मध्ये ट्रॅव्हल नाही करत आहे, तर ते त्याच्या पुढे कंडक्टिव्हिटी दाखवणार नाहीये. ओके, कंडक्टिव्हिटी दाखवणार नाहीये. दॅट इज व्हॉट वी ऑब्झर्व इन इन्सुलेटर्स. Now, whereas in case of semiconductors काय होतं रे? In case of semiconductors, मध्ये आपल्याला काय दिसतं की जो एनर्जी गॅप आहे, एनर्जी गॅप दॅट इज व्हेरी स्मॉल. एनर्जी गॅप जो आहे ना तो खूप कमी आहे. सो as soon as we get at a higher temperature than 0 Kelvin, एकदम जो ऍब्सोल्यूट 0 आहे त्याच्यापेक्षा एकदा वर आलो की बिकॉज ऑफ सम थर्मल एनर्जी हे जे इलेक्ट्रॉन आहेत ते इझिली कंडक्शन बँड मधून व्हॅलन्स बँड मध्ये ट्रॅव्हल करू शकतात. सॉरी, व्हॅलन्स बँड मधून कंडक्शन बँड मध्ये ट्रॅव्हल करू शकतात. सो हा जो एनर्जी गॅप आहे, एनर्जी गॅप इज व्हेरी स्मॉल. इथे ओव्हरलॅप नसतो, एनर्जी गॅप असतो, बट स्मॉल एनर्जी गॅप. नाउ दिस स्मॉल एनर्जी गॅप कॅन बी ओव्हरकम. सम ऑफ द इलेक्ट्रॉन, समजा इथला एक इलेक्ट्रॉन आहे तर तो काय करेल, ऍट room temperature, let's say, that there is a thermal energy. So because of this thermal energy, now this electron can travel here. Okay, so travel काय करतोय, तर इलेक्ट्रॉन इझिली ट्रॅव्हल करू शकतोय अप्पर एनर्जी लेवल मध्ये. आणि बिकॉज ऑफ धिस ट्रॅव्हलिंग, इलेक्ट्रॉन जो काही जम्प करणार आहे ना, so because of this jumping, now there is a conduction of electricity conduction possible आहे. सो जे कोणी मटेरियल हा असा टाईपचं कंडक्शन दाखवतात, बिकॉज ऑफ दिस स्मॉल एनर्जी गॅप, देर इज नो ओव्हरलॅप. बिकॉज ऑफ स्मॉल एनर्जी गॅप, इफ देर इज अ कंडक्शन, तर सच सबस्टन्स विल कॉल्ड एज सेमीकंडक्टर्स. आता सेमीकंडक्टर्स मध्ये दोन टर्म येतात. एक असतात इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर, आणि एक असतात एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर. बघा, इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर म्हणजे काय? इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स म्हणजे प्युअर मेटॅलॉइड्स. आपण एक प्युअर मेटॅलॉइड घेतला, जसं की सिलिकॉन आहे और जर्मेनियम, जनरली आपण त्यांना यूज करतो. सो सिलिकॉन, जर्मेनियम प्युअर फॉर्म मध्ये, इन प्युअर फॉर्म, त्यांच्यामध्ये जो काही एनर्जी गॅप आहे दॅट इज ओनली बिकॉज ऑफ दिस, लाईक जे काही बँड गॅप बनतायत, मॉलिक्युलर ऑर्बिटल्स, व्हॅलन्स बँड, कंडक्शन बँड बनतायत, त्यातला एनर्जी गॅप कमी आहे, आणि जे काही कंडक्शन होणार आहे त्या कमी एनर्जी गॅप मधला इलेक्ट्रॉन ट्रॅव्हलिंग मध्ये होणार आहे. ओके, सो ते झाले आपले प्युअर सेमीकंडक्टर्स. ओके, सो त्यांची जी कंडक्टिव्हिटी आहे ना ती कंपॅरेटिव्हली कमी असते. कंडक्टिव्हिटी आहे इन्सुलेटर्स पेक्षा जास्त आहे, बट कमीच आहे ना. सो आता ती जी काही कंडक्टिव्हिटी आहे ना, दॅट वी कॅन इन्क्रीज. आपण ती इन्क्रीज करू शकतो. कशी इन्क्रीज करू शकतो? तर बाय ऍडिशन ऑफ सर्टन इम्प्युरिटी. एक इम्प्युरिटी ऍज इन वॉट रे? इम्प्युरिटी ऍज इन सिलिकॉन आणि जर्मेनियम सोडून कोणतरी दुसरा एखादा पार्टिकल ऍड केला, तर बाय ऍडिशन ऑफ दिस वी कॅन इन्क्रीज द कंडक्टिव्हिटी. आणि ही जी प्रोसेस आहे ना, त्या प्रोसेसलाच म्हणतात डोपिंग. दॅट इज डोपिंग. की समजा सिलिकॉन आहे, तर सिलिकॉनला कशाने तरी दुसऱ्याने आपण डोप केलंय, काहीतरी सर्टन एखादा पार्टिकल त्याच्यामध्ये ऍड केलाय. आपण इम्प्युरिटी इफेक्ट बघताना बोलत होतो की इम्प्युरिटी इफेक्ट हा युजफुल पण असतो. दॅट इज द वन ऑफ द यूज. ओके, सो ही झाली एक प्रोसेस ऑफ डोपिंग, ज्याच्यामध्ये
there is a addition of minute quantity of impurity. Doping काय आहे? It is basically the addition of minute quantity of electricity of impurity. So ही impurity काय करते? तर this impurity will increase your conductivity. Okay. So the based on added impurity, कोणती impurity add केली आहे तर त्या बेसिसवर we will have two types. एक असतो N type semiconductors आणि एक असतात P type semiconductors. बघा सिम्पली लक्षात ठेवा, सिलिकॉन जर्मेनियम जे आहेत हे जे आहेत ना, these are your group 14 species. या कोणत्या आहेत तर these are group 14 species. So group 14 मध्ये काय असतं तर there are 4 valence electrons. किती आहेत? 4 valence electron आहेत. Now ह्याच्यामध्ये if you add group number 15, ग्रुप 15 चा स्पेसिस ऍड केला, बघा कसं लक्षात ठेवायचं ते बघा. ग्रुप 15 चा स्पेसिस ऍड केला, ग्रुप 15 चा कोण ऍड करू शकतो? ग्रुप 15 मध्ये कोण येतं तर देर इज फॉस्फरस. ठीक आहे, तो फॉस्फरस ऍड केलाय. और इज लेट्स से you have added arsenic or antimony or bismuth. So such species, phosphorus and arsenic, antimony, sp or bismuth. So ह्या ग्रुप 15 च्या स्पेसिस ऍड केल्या. त्याच्यामध्ये काय आहे तर देर आर 5 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन, 5 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. सो एखादी स्पेसिस तशी ऍड केली तर त्या केसमध्ये काय होतं रे तर देर इज ऍडिशन ऑफ 1 इलेक्ट्रॉन. एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा ऍड झालाय, तो इलेक्ट्रॉन हॅज अ निगेटिव्ह चार्ज. तो निगेटिव्ह चार्ज आहे, सो त्याला म्हणतो आपण एन टाइप सेमीकंडक्टर. निगेटिव्ह चार्ज आलाय सो त्याला काय म्हणणार, दॅट विल बी टर्म ॲज युअर एन टाइप सेमीकंडक्टर्स. ओके, 14 चा जो काही सेमीकंडक्टर आहे आपण त्याला आपण 15 च्या ह्याने डोप केलं, सो एक इलेक्ट्रॉन एक्स्ट्रा ऍड झालाय. सो ऍडेड इलेक्ट्रॉन विल गिव्ह निगेटिव्ह चार्ज, त्यामुळे एन टाइप सेमीकंडक्टर असं लक्षात ठेवायचं. वेळेस पी टाइपला काय असणार आहे, एन म्हणजे निगेटिव्ह, पी म्हणजे पॉझिटिव्ह. तर ग्रुप काय करतोय आपण इथे ग्रुप 13 चा इलेमेंट ऍड करतोय. त्याच्यामध्ये असतात 3 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. इथे काय असतं देर आर 3 व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. तर ग्रुप 13 चा कोण ऍड करतोय, ग्रुप 13 मध्ये जे कोणी प्रेझेंट असतील ना इलेमेंट, सो त्यापैकी कोणतं तरी इलेमेंट आपण ऍड केलंय. ओके, ग्रुप 13 मध्ये येतात आपल्याकडे बोरॉन, अल्युमिनियम. सो अशा स्पेसिसना आपण ऍड करतोय. सो हे काय करतात रे, हे एक कमी इलेक्ट्रॉन ऍड करतात. एक इलेक्ट्रॉन कमी ऍड केल्यामुळे देर इज अ पॉझिटिव्ह चार्ज जनरेशन, आणि तो पॉझिटिव्ह चार्ज जनरेशन मुळे देर इज कॉल्ड एज पी टाइप सेमीकंडक्टर्स. सो एक एन टाइप आहेत, एक पी टाइप सेमीकंडक्टर्स आहेत. आता ह्याच्या एक जस्ट एक डायग्राम पॉइंट ऑफ व्ह्यूने मी तुम्हाला डिस्प्ले करतो एक्झॅक्टली कसं ते डेव्हलप होतं. ओके, टेक्स्टबुकचीच डायग्राम आहे, मी जस्ट तुम्हाला कॉपी पेस्ट करून दाखवतो. जस्ट गिव्ह मी 2 मिनिट्स की टेक्स्टबुक ओपन करतो. बघा, जेव्हा आपण आपला जो काही 14 ग्रुपचा इलेमेंट आहे त्याच्या सॉलिड मध्ये जेव्हा एखादा ग्रुप नंबर 15 ऍड करतो, सी व्हॉट हॅपन्स. हा आपला ग्रुप 14 आहे. ओके, इन ब्ल्यू स्पेसिस युअर ग्रुप 14. ही काय करते रे, त्याचे जे 4 इलेक्ट्रॉन आहेत ते 4 बॉन्ड बनवण्यासाठी युज करते. इट इज फॉर्मिंग 4 डिफरंट बॉन्ड. कसे बघा 4 डिफरंट बॉन्ड, इथे एक आहे, इथे सेकंड, थर्ड अँड फोर्थ, असे 4 इलेक्ट्रॉन युटिलाइज केले गेले टू फॉर्म 4 बॉन्ड्स. बट तेच आता आपण फॉस्फरसला कम्पेअर केलं तर फॉस्फरस कसं आहे, त्याच्याकडे आहेत 5 इलेक्ट्रॉन, 1 2 3 4. तो 4 बॉन्ड बनवायला 4 इलेक्ट्रॉन यूज करेल, त्याच्याशी 4 बॉन्ड बनून जातील, राईट. आणि त्यानंतर एक 5वा इलेक्ट्रॉन आहे, तो 5वा इलेक्ट्रॉन काय बनणार आहे, तो फ्री बनून जाणार. इट विल फॉर्म अ फ्री इलेक्ट्रॉन. जर इथे म्हणतो आपण मोबाईल, मोबाईल ऍज एन तो फ्रीच असतो. मोबाईल म्हणजे मुव्हेबल इलेक्ट्रॉन. ओके, सो बिकॉज ऑफ ऍडिशन ऑफ ग्रुप नंबर 15 इन ग्रुप 14,
15चा इलेमेंट जेव्हा ग्रुप 14 मध्ये ऍड करतोय तेव्हा काय होतंय, तर हा सेमी कंडक्टर आहे ज्याच्यामध्ये आपण हा ऍड केलाय, विच इज प्रोव्हाइडिंग दिस फ्री इलेक्ट्रॉन, अँड नाउ दिस फ्री इलेक्ट्रॉन कॅन ट्रॅव्हल. सो हा जो ट्रॅव्हल करू शकतोय ना, त्यामुळे ऑलरेडी बँड गॅप कमी होता, सो बँड गॅप कमीमुळे इलेक्ट्रॉन जम्प करत होते, पण आता ऑलरेडी याच्यामध्ये काय झालं, तर देर इज ऍडिशन ऑफ इलेक्ट्रॉन. सो इथे काय झालं, ही जी काही सिस्टीम आहे ना, या सिस्टीम मध्ये ही आपली जी काही सिस्टीम होती, त्या सिस्टीम मध्ये बघा काय झालं, हा आता इलेक्ट्रॉन जम्प करूच शकतोय, पण त्याबरोबर नाऊ देर आर सम फ्री इलेक्ट्रॉन्स. आता इथे काय झाले, इथे ओरिजिनली पण अजून फ्री इलेक्ट्रॉन्स आले. हे कुठून, हे एक्स्ट्रा ऍड, त्यांचा मी वेगळा कलर देतो वाटलं. हे कुठून आले, हे आले फॉस्फरस मुळे आलेले इलेक्ट्रॉन, तो एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आले, त्यामुळे काय झालं, आता कंडक्शन वाढलं, कंडक्शन वाढलं. ठीक आहे. Whereas when we add ग्रुप नंबर 13, तर त्या केसमध्ये काय होतं बघा, त्या केसमध्ये इथे काय झालं होतं, इथे कंडक्शन बँड फिलअप झाला होता. आत्ताच्या केसला होपफुली तुमचं लक्षात आलं असेल की कंडक्शन बँड जो आहे ना, तो फिलअप झाला होता. Whereas जेव्हा when we add ग्रुप 13 जेव्हा ऍड करतोय तेव्हा देअर इज अ होल डेव्हलपमेंट. बघा, यू कॅन सी बिस्मथ बोरॉन ऍड केलं, तर बोरॉनकडे आहेतच आणि 3 इलेक्ट्रॉन, 3 इलेक्ट्रॉन, तो काय करू शकतो, 3च बॉन्ड बनवू शकतो. तर इथे काय झालं, इथे एक एम्प्टी स्पेस डेव्हलप झाली, ही कुठे होणार आहे, ही डेव्हलप होणार आहे इन व्हॅलन्स बँड. सो हे जे काही आपलं आहे ना, ही डायग्राम, ही सेम डायग्राम यूज करू आपण. इथे काय होतंय रे, इथे सी बेसिकली कसं काय होणार आहे एक्झॅक्टली. सी दिस इज व्हॅलन्स बँड, दिस इज कंडक्शन बँड. आता काय होतंय, तर कंडक्शन बँड व्हॅलन्स बँड मध्ये देर इज अ बँड गॅप डेव्हलपमेंट. व्हॅलन्स बँड मध्ये काय झाली, तर आता व्हॅलन्स बँड मध्ये बँड गॅप डेव्हलप झाला. हा कसा काय झाला, तर बघा ना रे, हा जो इलेक्ट्रॉन आहे, सिन्स इट इज देर इज नो इलेक्ट्रॉन, तिथे इलेक्ट्रॉनच प्रेझेंट नाही ना, तर तो काय करेल, तो गॅप डेव्हलप करेल इथे. आणि आता काय झालं, तर हा कंडक्शन बँड म्हणून ऍक्ट करेल ना. आता व्हॅलन्स बँड कोणता झाला, हा अख्खा व्हॅलन्स बँड आहे. सी दिस इज युअर व्हॅलन्स बँड, आणि जो एम्प्टी आहे ना, हा वाला रिजन, तर हा काय झाला, हा झाला कंडक्शन बँड. सो बेसिकली असं म्हणू शकतो की ग्रुप 15 काय करतो, जेव्हा वेन वी ऍड ग्रुप 15, तर तो कंडक्शन बँडचा सर्टन पार्ट व्हॅलन्स बँड मध्ये कन्वर्ट करतो. वी कॅन से दिस टर्म, कंडक्शन बँडचा सर्टन पार्ट तो व्हॅलन्स बँड मध्ये कन्वर्ट करतो. वेळेस ग्रुप 13 काय करतो, तर व्हॅलन्स बँडचा सर्टन पार्ट इट कन्वर्ट इन कंडक्शन बँड. यू कॅन से लाईक दिस. सी बघू शकतो ना, व्हॅलन्स बँडला कंडक्शन बँड मध्ये कन्वर्ट केलं, आणि इथे जो कंडक्शन बँड होता, हा कंडक्शन बँड आहे आणि हा व्हॅलन्स बँड आहे. तर कंडक्शन बँड मध्ये थोडासा व्हॅलन्स बँड डेव्हलप केला, जो व्हॅलन्स इलेक्ट्रॉन फिलअप आहे. दिस इज व्हॉट हॅपन्स इन एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर. 2 टाईपचे आहेत, एन टाईप आणि पी टाईप. क्लिअर, होपफुली आतापर्यंतचा पार्ट क्लिअर असेल. आता लास्टली 3 टर्म आहेत, त्या टर्म फक्त मी सांगून टाकतो पटकन, विच आर अबाउट मॅग्नेटिक प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड्स. आणि थेरॉटिकली आपला हा चॅप्टर संपून जाईल. उद्यासाठी तुम्हाला टास्क आहे की जो टेक्स्टबुकचा एक्सरसाइज आहे तो कम्प्लीट सॉल्व्ह करायचा आहे अँड सबमिट करायचा आहे. मॅग्नेटिक प्रॉपर्टीज ऑफ सॉलिड. बघा रे, ह्या मॅग्नेटिक प्रॉपर्टीज कशामुळे डेव्हलप होतात, तर ह्या डेव्हलप होतात बिकॉज ऑफ टेंडन्सी ऑफ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन जो आहे, इलेक्ट्रॉन इज अ चार्ज स्पेसिस. नाउ दिस चार्ज स्पेसिस has tendency to move around itself. Okay. ती काय करते, तर it spins around its own axis, around
ओन ऍक्सिस. स्वतःच्या भोवतीच ती काय करते तर स्पिन करते. नाउ बिकॉज ऑफ दिस स्पिनिंग चार्ज, इफ देर इज अ चार्ज continuously moving, so because of this spinning charge there is a development of magnetic moment. एक काय करते, एक मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप करते, स्वतःची एक मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप करते. यू कॅन सी बघा रे, इलेक्ट्रॉन आहे ना हा असा ट्रॅव्हल करतोय. सो हा असा ट्रॅव्हल करताना इथे काय होतं तर इथे त्या इलेक्ट्रिक फील्डच्या परपेंडिक्युलर देयर इज अ मॅग्नेटिक फील्ड डेव्हलपमेंट. ही इलेक्ट्रिक फील्ड EF लिहितो मी त्याला, इलेक्ट्रिक फील्ड, आणि ही बनते मॅग्नेटिक फील्ड. बिकॉज ऑफ मुव्हिंग इलेक्ट्रिक फील्ड देयर इज अ मॅग्नेटिक फील्ड डेव्हलपमेंट. ओके, सो इच इलेक्ट्रॉन डेव्हलप्स अ मॅग्नेटिक मोमेंट. तो काय करतोय तर मॅग्नेटिक मुवमेंट डेव्हलप करतोय. सो ही जी काही मॅग्नेटिक मुवमेंट डेव्हलप होती, तर बेस्ड ऑन धिस मॅग्नेटिक मुवमेंट वी गेट सम मॅग्नेटिक प्रॉपर्टीज. कोणकोणत्या मॅग्नेटिक प्रॉपर्टीज असतात तर 3 टाईपच्या प्रॉपर्टीज बनतात. एक असतात डायमॅग्नेटिक, हे पण आपण केमिकल बॉन्डिंग मध्ये बघितलं होतं. डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक अँड फेरोमॅग्नेटिक. हे सोडून काही टर्म्स असतात एक्स्ट्रा टर्म्स, फेरीमॅग्नेटिक, अँटी फेरीमॅग्नेटिक, बट आपल्याला आपल्या सिलेबस साठी ह्या सध्या 3 सफिशियंट आहे. डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक अँड फेरोमॅग्नेटिक. नाउ व्हॉट इज डायमॅग्नेटिक सबस्टन्सेस? तर डायमॅग्नेटिक सबस्टन्स मध्ये बेसिकली काय असतं तर देअर आर पेअर्ड इलेक्ट्रॉन्स. इथे काय असतात तर पेअर्ड इलेक्ट्रॉन्स असतात. मग हे पेअर्ड इलेक्ट्रॉन्स काय करतात रे, तर बेसिकली आपण अशा वेळेने म्हणू शकतो ना, पेअर्ड इलेक्ट्रॉन्सची टेंडन्सी काय असते, आपण पेअर्ड इलेक्ट्रॉन्स लिहिताना आपण असे लिहितो, एक असा असतो आणि एक असा असतो. सो बेसिकली त्यांचं काय आहे तर देअर इज अपोजिट फील्ड, अपोजिट स्पिन आहे. आणि सिन्स देअर इज अपोजिट स्पिन दे विल हॅव अपोजिट फील्ड. जी काही इलेक्ट्रिक फील्ड बनणार आहे ती पण काय बनेल, अपोजिट फील्ड बनेल. आणि अपोजिट फील्डमुळे जी काही मॅग्नेटिक मुवमेंट बनते ती पण एक्झॅक्टली अपोजिट बनेल, अपोजिट मॅग्नेटिक मुवमेंट. दिस इज व्हॉट इज हॅपनिंग. इलेक्ट्रॉन आहेत, 2 इलेक्ट्रॉन आहेत, अपोजिट स्पिन दाखवत आहेत. बिकॉज ऑफ अपोजिट स्पिन अपोजिट फील्ड डेव्हलप होते. बिकॉज ऑफ अपोजिट फील्ड अपोजिट मॅग्नेटिक मुवमेंट आहे. ओके, सो ही अपोजिट मॅग्नेटिक मुवमेंट काय करते, एकमेकांना कॅन्सल आउट करून टाकते. सो फायनल मॅग्नेटिक मुवमेंट काय बनून जाते तर फायनल और नेट मॅग्नेटिक मुवमेंट, नेट मॅग्नेटिक मुवमेंट becomes 0. हे कोणासाठी आहे रे, हे डायमॅग्नेटिक साठी सांगतोय. दिस इज फॉर युअर डायमॅग्नेटिक सबस्टन्स. हे असं होतं. सो बिकॉज ऑफ दॅट जे काही सबस्टन्सेस आहेत तर ते काय होतात तर दे गेट रिपेल्ड बाय युअर एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड. सबस्टन्स काय होतात, these are being repelled by external magnetic field. एक्झाम्पल्स म्हणून घेतलं तर N2, F2 ह्या ज्या एमओटी ड्रॉ केल्या होत्या आपण त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं. देन देर इज NaCl, just remember this NaCl or H2. These are being weakly repelled by your magnetic field. हे कशामुळे, सिन्स ऑल ऑफ देम देर आर पेअर इलेक्ट्रॉन्स. आणि आता समजा अनपेअर इलेक्ट्रॉन्स असतील तर इन केस ऑफ अनपेअर इलेक्ट्रॉन्स वी गेट 2 डिफरंट टाइप्स. आपल्याकडे 2 टाईप बनतात, एक बनतो पॅरामॅग्नेटिक आणि एक बनतो फेरोमॅग्नेटिक. तर दोघांमध्ये काय असणार आहे तर बोथ हॅव अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. दोघांमध्येही देर आर अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. फक्त डिफरन्स काय येतो रे तर अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स जे आहेत ना, तर जे काही अनपेअर्ड इलेक्ट्रॉन असणार आहेत इन पॅरामॅग्नेटिक सबस्टन्सेस तर दे आर नॉट अलाइन. अलाइन एज इन व्हॉट, की बघा ना रे, प्रत्येक ऍटमची एक मॅग्नेटिक फील्ड डेव्हलप, इलेक्ट्रॉनची एक फील्ड असणार आहे. इलेक्ट्रॉन ऍटमला फील्ड देईल आणि ऍटम अख्ख्या मॉलिक्युलला फील्ड देईल. ओके, सो जी काही फील्ड डेव्हलप होत जाणार आहे ना ती अलाइन नाहीये. आणि जे काही नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत ते कमी आहेत. ओके, इथे अनपेअर्ड इलेक्ट्रॉन
कमी आहेत, इथे जास्त आहेत. लेस अँड मोर. सो बिकॉज ऑफ दॅट इथली मॅग्नेटिक फील्ड जी आहे ना ती कमी असते. पॅरामॅग्नेटिक मध्ये इथे जी काही मॅग्नेटिक फील्ड बनते ती कमी बनते. ओके, सो कमी बनते त्यामुळे काय होतात तर दे आर अट्रॅक्टेड बट दे आर वीकली अट्रॅक्टेड. वीकली अट्रॅक्टेड. Whereas फेरोमॅग्नेटिक मध्ये काय होतं तर दे आर स्ट्रॉंगली अट्रॅक्टेड. सिन्स जी काही फील्ड बनते ना, अनपेअर इलेक्ट्रॉन जास्त आहेत, सो त्याच्यातून जी फील्ड बनणार आहे ती जास्त आहे, जास्त फील्ड बनते. सो दे आर स्ट्रॉंगली अट्रॅक्टेड. दे आर पॅरामॅग्नेटिक आर वीकली अट्रॅक्टेड सबस्टन्सेस. ओके, आणि जे काही फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स आहेत, हा एक मेजर डिफरन्स आहे. फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स आहे तर फेरोमॅग्नेटिक सबस्टन्सला वी कॅन कन्वर्ट इन मॅग्नेट ॲज वेल. की जर तुम्ही फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स मधून मॅग्नेटिक फील्ड काढून टाकली, इफ यू रिमूव्ह द मॅग्नेटिक फील्ड, एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड जी आहे, इफ वी रिमूव्ह इट, स्टील दे विल शो मॅग्नेटिक बिहेवियर. फेरोमॅग्नेटिक सबस्टन्स will still show magnetic behavior even after removal of your magnetic field. So त्यांना म्हणू शकतो आपण की ते जे आहेत ना सबस्टन्स, दे आर परमनंटली मॅग्नेटाइज. ओके, ह्याच्यामध्ये एक्झाम्पल्स बघितले आपण. तर एक्झाम्पल्स वी कॅन टेक ॲज एफी, कोबाल्ट, निकेल. त्यांच्यामध्ये अनपेअर इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहेत. ओके, आणि अलाइन्ड फील्ड डेव्हलप करतात. ओके, अलाइन्ड फील्ड डेव्हलप करतात. देन देयर इज जीडी, गॅडोलियम अँड CrO2. Whereas in case of paramagnetic substances, paramagnetic substance मध्ये we can take as oxygen, O2, अनपेअर इलेक्ट्रॉन असतात. देन Cu2+, Fe2+, Fe3+. अनपेअर इलेक्ट्रॉन तर आहेत बट कमी आहेत. क्वांटिटी वाईज काय तर ते कमी अनपेअर इलेक्ट्रॉन आहेत. सो सच स्पेसिस आर युअर पॅरामॅग्नेटिक, अँड ज्यांच्यामध्ये जास्त आहेत ते विल फॉर्म अ फेरोमॅग्नेटिक सबस्टन्सेस. सो दॅट इज इट अबाउट द चॅप्टर. थेरॉटिकली हा चॅप्टर संपलेला आहे. नाव फ्रॉम युअर साइड एक्सपेक्टेड काय आहे तर you should be doing completing two things. First is textbook exercise, and secondly you should be solving some target book questions, target MCQs. We can take general discussion about exercise or MCQs. घेऊ शकतो ते आपण मे बी ऑन वीकेंड वगैरे आपण हे करू शकतो, एक्सरसाइजचं डिस्कशन और टार्गेट सेक्शन डिस्कशन. बट फर्स्ट आय वॉन्ट यू टू सॉल्व कम्प्लिटली. तुम्ही कम्प्लिटली पहिलं सॉल्व करा. तर तुम्ही सॉल्व केलं तर इथे डिस्कशन जे काही चालेल ते थोडं पटापट घेतलं तर तुम्हाला इझिली समजून येईल. बट इफ यू आर नॉट गोइंग टू सॉल्व देन तुम्हाला काही नाही समजणार. ओके, सो फर्स्ट कम्प्लीट धिस पार्ट. दोन्ही गोष्टी कम्प्लीट करा. वन्स यू कव्हर धिस पार्ट देन वी विल डू द सॉल्विंग. येस, नव्हते आले. रिमेनिंग क्वेश्चन्स वेर एक्सपेक्टेड की ते तुम्ही सॉल्व्ह करावे. सो जेव्हा डिस्कशन असेल तेव्हा डिस्कशन मध्ये मी ते सगळे सॉल्व्ह करून देईन कम्प्लीट. ओके, सो ते आधीचे जे काही क्वेश्चन्स होते ते क्वेश्चन्स प्लस टार्गेट मधले काही क्वेश्चन्स जे काही थोडेफार डिफिकल्ट वाटतील ते सॉल्व्ह करू आणि टेक्स्टबुक एक्सरसाइज डिस्कस करू. सो हे आपण मोस्टली वी विल डू इट ऑन सॅटर्डे, सो दॅट तोपर्यंत तुम्ही कव्हर केलेलं असेल. होपफुली तुम्ही करून ठेवाल. आय एम नॉट एक्सपेक्टिंग की तुम्ही एका दिवसात सगळं करा. सो एक 3-4 दिवस येतो की ज्याच्यामध्ये तुम्ही कम्प्लीट करा अँड देन वी विल डू द डिस्कशन ऑफ दिस. सो एक क्विक रिव्हिजन म्हणून पण होऊन जाईल विदिन अ वीक. सो उद्यापासून वी विल स्टार्ट विथ न्यू लेसन. तुम्ही हे 2 गोष्टी कम्प्लीट करा अँड देन ऑन सॅटरडे वी विल डू द डिस्कशन ऑफ दिस. ठीक आहे, सो चला एंड करतो अँड भेटूया उद्या अगेन सकाळी 6 वाजता. बाय बाय. Bye, sir.